नमस्कार, मी दीपाली रेसिपी सर्वांसाठी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते आहे. तर आज मी आळूची वडी एकदम खुसखुशीत आणि चविष्ट अशा आळूच्या वडीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी आळूची पानं घेतलेली आहेत आणि त्याच्या मी व्यवस्थित शिरा काढून घेतलेल्या आहेत. तर सर्व पानांचे मी शिरा व्यवस्थित अशा काढून घेतलेल्या आहेत. त्या काढणे गरजेचं आहे. आणि येथे मी हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर असा मसाला घेतला आहे आणि तो मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर आता मी हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि व्यवस्थित मसाला काढल्यानंतर आता मी येथे 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा यामध्ये घालून व्यवस्थित वाटून घेणार आहे. तर आता इथे मी मसाला वाटून घेतलेला आहे. तर एका भांड्यामध्ये मी पाव किलो बेसन घेतलेला आहे आणि त्यामध्ये हा वाटलेला मसाला पूर्णपणे घातलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून 1 चमचा हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्यासाठी मी थोडे थोडे पाणी यूज करणार आहे. तर आता मी हाताने हे सर्व मिश्रण व्यवस्थित फेटून घेते आहे. तर हे मिश्रण आता व्यवस्थित फेटून झाल्यानंतर यामध्ये मी भिजवलेली चिंच भिजत घातली होती त्याचे पाणी आता मी याच्यामध्ये घालून तेही व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता हे मिश्रण मी आळूच्या एक पानाला व्यवस्थित लावून घेते, व्यवस्थित पसरवून घेते. तर अशा पद्धतीने मी मिश्रण त्याच्यावर लावलेलं आहे. त्यावर मी एकावर एक पाणी ठेवून मी हे सगळं मिश्रण व्यवस्थित लावून ते असे व्यवस्थित गुंडाळून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याचे रोल व्यवस्थित तयार व्हावे असे. तर अशा पद्धतीने मी एक रोल बनवून घेणार आहे. तर येथे मी असे 3 रोल माझे तयार झालेले आहेत. तर हे आता मी वाफायला घेणार आहे. तर येथे मी एका भांड्यात पाणी गरम केलेले आहे. त्याच्यावर मी ही चाळण ठेवून हे तिन्ही वड्यांचे रोल व्यवस्थित ठेवून घेतलेले आहे आणि आता त्याला मी झाकून घेणार आहे. आणि झाकल्यानंतर 7 ते 8 मिनिटानंतर हे झाकण काढल्यानंतर हे वडी व्यवस्थित वाफवलेले आहेत आणि आता थोडे थंड झाल्यानंतर मी हे वडी कापून घेते. तर अशा पद्धतीने मी वडी सर्व कापून घेतलेले आहेत आणि आता मी हे सर्व वडी कापून घेतल्यानंतर तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. तर हे वडी मी शॅलो फ्राय करणार आहे, डीप फ्राय करणार नाही आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही हवे असल्यास डीप फ्रायही करू शकता. तर आता मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल ओतून घेतलेलं आहे. तर आता तेल गरम झाल्यानंतर मी एक वडी असे त्याच्यामध्ये सोडलेले आहेत आणि ते मीडियम गॅसवर व्यवस्थित भाजून घेते. तर आता हे वडी एका बाजूने व्यवस्थित भाजून झालेले आहेत. तर दुसऱ्या बाजूने मी त्याला पलटून घेते, जेणेकरून दुसऱ्या बाजूनेही ते व्यवस्थित भाजले जातील. तर येथे क्रिस्पी आणि छान असे आळूची वडी भाजून तयार झालेली आहे. त्याच्यावर मी तेल टाकून एकदा थोडेसं परतून मग ते काढून घेते आहे. तर आता मी येथे आळूची वडी काढून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व वड्या करून घेणार आहे. तर आता हे शेवटच्या माझ्या वड्या राहिलेल्या आहेत, ज्या मी तयार करून घेते. अगोदर माझ्या सर्व वड्या फ्राय करून झालेल्या आहेत. तर आता याही वड्या मी तशाच फ्राय करून घेतलेल्या आहेत. ह्या वड्या अगदी क्रिस्पी आणि खुसखुशीत अशा खमंग अशा लागतात. एकदा नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक